या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। एनडीआरएफच्या निकषानुसार अतिवृष्टीसाठी नुकसान भरपाई दिली गेली 22,500 रुपये हे इतर भागांना, तर कोकणला 8,777 रुपये मिळाले। 18,288 शेतकऱ्यांचं नुकसान झालं, मात्र त्याची नोंदच नाही, अशी माहिती आमदार निलेश राणेंनी सभागृहात दिली। कोकणकडे लक्ष देणार आहात की नाही असा जाबही आमदार निलेश राणेंनी सरकारला विचारलाय। कणकवली तालुक्यातील सावडाव धरणग्रस्त बीए करादगे यांना देय असलेली नुकसान भरपाई रक्कम देण्याचे आदेश देऊनही ती रक्कम दिली गेली नसल्यानं न्यायालयानं थेट भूसंपादन, इमारत आणि दळणवळण प्रकल्पाचे उपजिल्हाधिकारी आणि सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर जप्तीचे आदेश दिले। कोकणात नवीन तहसीलदार येत आहेत, ते वाळू व्यावसायिकांच्या मागे लागतात, प्रायव्हेट गाड्या घेऊनच कारवाई करतात, फक्त ते रेड मारली जातीये कारण दुसरीकडे मीटर चालू असतो। त्यापेक्षा कायदे तयार करा, टेंडर काढा, नाहीतर वाळू व्यावसायिकांना चोर घोषित करा, असा संतापच आमदार निलेश राणेंनी विधानसभेत व्यक्त केलाय। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी भेट घेतली। नागपूर येथील हिवाळी अधिवेशनादरम्यान त्यांनी फडणवीसांची सदिच्छा भेट घेतली। सावंतवाडी तळवडे येथील एका कात फॅक्टरीवर मध्यरात्रीपासून वन विभागाच्या भरारी पथकानं धाड टाकली। यानंतर रत्नदुर्ग कात उत्पादक संघटनेचे अध्यक्ष तथा उद्योजक नारायण उर्फ बाळा जाधव यांनी वन खात्याच्या अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले। सार्वजनिक बांधकाम खात्याचे माझ्या मतदारसंघात दुरुस्तीचे 6 करोड रुपये आलेत। पावसाचं कारण सांगून अधिकाऱ्यांना ते 6 करोड कुठे पळवले ते अजूनपर्यंत आम्ही शोधतोय, असं म्हणत आमदार निलेश राणेंनी सार्वजनिक बांधकामच्या गलथान कारभारावर बोट ठेवलंय। गुजरातनं कोकणच्या हापूस आंब्यावर दावा केला। यावरून आमदार भास्कर जाधव हिवाळी अधिवेशनात संतापले। कोकणच्या हापूसवर आमचाच अधिकार असून गुजरातला बाकी काय द्यायचंय ते द्या, अशा शब्दात त्यांनी सरकारला ठणकावलं। भात शेतीसाठी तुटपुंजी नुकसान भरपाई जाहीर करून सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्याची टीका माजी आमदार वैभव नाईकांनी केली आहे। मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संदर्भात राज्य शासनानं 17 डिसेंबर 2025 पर्यंत प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि न्यायमूर्ती अजित बी कडठाणेकर यांना दिले आहेत। या संदर्भात 18 डिसेंबरला सुनावणी होणार आहे। मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील न्यायाधीश श्रीराम शिरसाट आणि अमित जामसंडेकर या भूमिपुत्रांची निवड झाली आहे। या निमित्तानं सिंधुदुर्ग वकील संघटनेच्या वतीनं पुढे त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे। वेंगुर्ला शिवसेनेच्या प्रमुख 3 पदाधिकाऱ्यांनी एकापाठोपाठ एक राजीनामे दिलेत। या राजीनामा नाट्यानंतर जिल्हा प्रमुख संजू परब यांनी मोठा निर्णय घेतलाय। वेंगुर्ला तालुका आणि शहर कार्यकारिणीच त्यांनी बरखास्त करून टाकली आहे। गोवा राज्यातील फोंडिया परिसरातून कळणे मायनिंग मार्गे ओंकार हत्याला शेतकरी शाहीर इस्माईल खान यांच्या शेतात बांधून ठेवलेल्या पाळीव जनावरांकडे हत्तीनं वाटचाल केली। अचानक हल्ला चढवला। या हल्ल्यात वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी 2 जनावरांचे दोर तोडल्यानं ते वाचले, तरी तिथं बांधलेल्या 3ऱ्या बैलाचा ओंकारच्या हल्ल्यात बळी गेलाय। रेडीत भगवी वस्त्र परिधान करून साधू दाखल झालेत। कोणताही धार्मिक कार्यक्रम नसताना गावात फिरत असल्यानं नागरिकात संभ्रम पसरलाय। पोलीस प्रशासनाकडून चौकशी करण्याची ग्रामस्थांनी मागणी केली आहे। कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपचे कुणकेरी येथील बूथ प्रमुख रामचंद्र परब यांनी पुन्हा एकदा शिंदे शिवसेनेत प्रवेश करत घरवापसी केली आहे। जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश पार पडला। कुडाळ तालुक्यातील अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिचा खून करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळणारे आणि हे प्रकरण उघडकीस आणणारे कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्यासह त्यांच्या टीमचा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर यांनी प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला। सावंतवाडी शहरातील टेलिफोन एक्सचेंज जवळील भागात गव्यांचा कळप सावंतवाडीकरांनी अनुभवला। भरवस्तीत आता हे गवे दिवसाढवळ्या दिसू लागलेत। वन विभाग कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावरच हे गवे रेडे आले। कुडाळ तालुक्यातील गोवेरी भागातील अत्यंत महत्त्वाच्या अशा भगतवाडी येथील साकव बांधकामासाठी जिल्हा परिषद वार्षिक विकास योजनेतून तब्बल 30 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय। पालकमंत्री नितेश राणे यांनी लक्ष दिल्यामुळे देवगड ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस तंत्रज्ञ उपलब्ध झालाय। त्यामुळे ग्रामीण रुग्णालय देवगड इथं डायलिसिसची सुविधा यामध्ये मोठी वाढ झाली आहे। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील चौपदरीकरण कामांतर्गत चिपळूण हद्दीतील रखडलेल्या कामांना अखेर चांगलाच वेग मिळू लागलाय। विशेषतः परशुराम घाटात दरडींच्या धोक्याला अटकाव करण्यासाठी बांधण्यात येत असलेल्या आणि पावसाळ्यात ढासळलेल्या गॅबियन वॉलचं पुन्हा एकदा काम सुरू झालंय। महाराष्ट्राच्या शेती क्षेत्रातील गंभीर समस्या पुन्हा एकदा विधिमंडळात उघड झाली आहे। राज्यात गेल्या 6 महिन्यात तब्बल
781 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक आकडेवारी शासनानं लेखी उत्तरात मान्य केली आहे. पुणे इथं आयोजित आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेत चिपळूण तालुक्यातील कुडब येथील साक्षी संजय जडियाळ या धावपटूनं इथिओपियन धावपटूंना मागे टाकून संस्मरणीय यश मिळवलंय. हडफडे येथील बर्ज बाय रोमिओ लेन क्लबमधील भीषण अग्नितांडवानंतर गोवा सरकारनं नियमांचं उल्लंघन करणाऱ्या क्लब्स विरोधात मोठी मोहीम उघडली आहे. याच मोहिमेचा भाग म्हणून वागातोर येथील प्रसिद्ध गोया नाईट क्लब संयुक्त अंमलबजावणी समितीनं पूर्णपणे सील केलाय. गोव्यातील बीच बाय रोमिओ लेन नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीत 25 जणांचा मृत्यू झाला होता. ज्या रात्री ही घटना घडली त्याच रात्री या क्लबचे मालक गौरव आणि सौरभ लुथरा देश सोडून थायलंडला पळून गेले. या दोघांना आता तिथं अटक करण्यात आली आहे. गेल्या 3 वर्षात गोव्यात रस्त्यावरील अपघातांची संख्या कमी होते. वर्ष 2022च्या तुलनेत 2024 मध्ये 300 पेक्षा कमी अपघातांची नोंद झाली आहे. अपघात कमी करण्यासाठी सरकारनं अनेक उपक्रम हाती घेतल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत दिली आहे. लैंगिक अत्याचाराबाबतची चिंताजनक आकडेवारी द लॅन्सेट या प्रतिष्ठित जर्नलनं प्रसिद्ध केली आहे. अभ्यासानुसार भारतातील सुमारे 23% महिलांवर आपल्या जोडीदाराकडून शारीरिक आणि लैंगिक हिंसा झालेली आहे. शिवाय असा अंदाज आहे की 15 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या 30%हून अधिक महिला आणि अंदाजे 13% पुरुषांवर बालपणी लैंगिक हिंसाचार झालाय.